लातूर जिल्ह्यामधल्या देवणी तालुक्यातल्या एका अल्पवयीन मुलीवरती झालेल्या बलात्कार प्रकरणी एक धक्कादायक बाब उघडकीला आली आहे. नेमका हा सगळा प्रकार काय आहे पाहूयात. लातूर जिल्ह्यातल्या देवणी तालुक्यात 9वीत शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलीवर 4 महिन्यांपूर्वी बलात्कार झाला होता. आर्मीमध्ये जवान असणाऱ्या उमाकांत आडेवर ह्या प्रकरणी गुन्हाही दाखल आहे. मात्र ह्या प्रकरणी आता आणखी एक धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. बलात्कार झाल्याचं समजल्यानंतर शाळेतून काढून टाकण्यात आल्याचा गंभीर आरोप पीडित मुलीनं केलाय. आमच्या तांडातील उमाकांत रामजी आडे हा माझ्यावर 4 महिन्याच्या अगोदर बलात्कार करून ते मिलिटरीमध्ये गेला आहे. मला शाळा शिकायची इच्छा आहे आणि शाळा शिकून मला डॉक्टर बनावं असे वाटते. काय झालं आता काय अडचण आहे? माझी टेशी शाळेतून जबरदस्तीने काढून दिली आहे. आमच्या शाळेची बदनामी होऊ लागली म्हणून टेशी काढून दिली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी मात्र हा आरोप फेटाळून लावत पीडितेच्या भावानं टीसी काढल्याचं म्हटलंय. त्याचा भाऊ पवार अमोल परला हा सुशिक्षित आहे. त्यानं स्वतः शाळेमध्ये येऊन आम्हाला विनंती केला, अर्ज दिला की आम्हाला टीसी पाहिजे, दुसऱ्या शाळेत तिला शिकवायचं आहे. आणि तो स्वतः येऊन टीसी घेऊन गेलेला आहे. माझ्याकडे अर्ज आहे, तो स्वतः त्याच्या हँडरायटिंग मध्ये लिहिलेला आहे. तर अल्पवयीन मुलीला गर्भपाताच्या गोळ्या दिलेल्या प्रकरणात निलंबित झालेला देवणी पोलीस ठाण्याचा निलंबित पोलीस निरीक्षक कृष्णदेव पाटीलनं गुन्हा नोंद करून घेण्यासाठी विचित्र मागणी केल्याचा आरोप पीडितेच्या आईनं केलाय. देवणी पोलीस ठाण्यावर गेलं तर माझं केस नोंद करून घ्यायला नाही पाटील सर, केस नोंद करून घेतला नाही. 50,000 रुपये मागणी केला, 50,000 रुपये मागणी केला सर्व सुखांचं. सर्व सुखांचं हे केला, 50,000 रुपये मागणी केला. माझ्याकडे 50,000 रुपये नाही तर असं म्हणून त्याला मला ते ना पाटील सरांनी माझा हात धरून ओढल्यामध्ये. या प्रकरणी आता आरोपींकडून धमक्या येत असल्याचा एक पीडित कुटुंबाचा आरोप आहे. आता या प्रकरणी प्रशासन तसंच पोलीस नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्वाचं ठरेल. शशिकांत पाटील सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, लातूर.